महाड तालुक्यामध्ये एकीकडे भात शेती पडीक राहण्याचं प्रमाण वाढत असतानाच दुसरीकडे मात्र शासनाच्या फळबाग लागवड योजनेतून शेतकऱ्यांना जीवदान मिळतंय. या योजनेमधून आतापर्यंत 402 शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे. पडीक जमीन आणि पडीक भात्र शेत जमीन यामध्ये फळरोपांची लागवड करून शेतकरी सध्या उत्पन्न घेऊ लागलेत. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण आहे. गेल्या अनेक पिढ्या या ठिकाणी भात, वरई, नाचणी आणि कडधान्य पीक घेतले जाते. मात्र शहरातील वाढते स्थलांतर आणि शेतीसाठी लागणारी मजुरांची संख्या कमी पडू लागल्याने ग्रामीण भागामध्ये शेतीकडे दुर्लक्ष होत आहे. शेतजमीन पडीक होण्याचं प्रमाण तालुक्यात सध्या वाढलेलं आहे. शासनाकडून राबवली जाणारी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड योजना शेतकऱ्यांसाठी सध्या जीवनदायी ठरते. महाड तालुका कृषी कार्यालयाकडून याबाबत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलं जात असताना यामुळे अनेक शेतकऱ्यांनी ही योजना राबवण्यासाठी सध्या पुढाकार देखील घेतलाय. मी माझ्या भात लागवड क्षेत्रामध्ये आंब्याची घन पद्धतीने लागवड केलेली आहे. याचं मला सर्व सहाय्य श्री रुक्मणार आकाश रुक्मणी साहेब कृषी विभाग महाड यांनी मला वेळोवेळी याची मदत केलेली आहे. आणि आता माझी झाडे 2 वर्षाची गेल्या वर्षी लागवड केलेली आहे. आता दुसरा वर्ष सुरू झालेलं आहे. पण मला त्यांच्याकडून भरपूर असा रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि ते आपल्याला वेळोवेळी मदत करत राहतात. अच्छा, तरी सर्वांनी याच्या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी पाठिंबा. फळबाग लागवड दिसत आहे ही महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून गेल्या वर्षी लागवड केली होती. 0.20 घन पद्धतीने लागवड केली होती. त्या पद्धतीमध्ये 80 झाडं लागवड केलेली आहेत. हे आपले प्रगतशील शेतकरी आहेत सुनील भाटे यांनी आपल्या पडीक क्षेत्रावर एमआरजीएस अंतर्गत 100% अनुदानावर 100% अनुदानावर फळबाग लागवड केली होती. तरी मी बाकीच्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्या पडीक क्षेत्रावर हे आपले अशा पद्धतीने लागवड करा. त्यामध्ये आपल्याकडे आंबा आहे, काजू आहे, चिकू आहे, पेरू आहे, असे 58 प्रकारची फळझाडे, औषधी झाडे हे आपल्याकडं कृषी विभागामार्फत येतात. या तसेच ह्या नाते विभागामध्ये 5 गावांमध्ये नाते, कोळोशे, कासले, टेडगर, नांदगाव बुद्रुक या गावांमध्ये मागच्या वर्षी 37 लोकांनी प्रस्ताव केले होते आंबा आणि काजू लागवडीचे. ते यशस्वी प्रयोग असे झालेले आहेत, लागवड झालेली आहे त्यांची. तसेच ह्यावर्षी 22 लोकांनी प्रस्ताव केलेले आहेत. जवळजवळ ह्यावर्षी महाड तालुक्यामध्ये 108 हेक्टरचं आता सध्या प्रस्ताव सादर झालेले आहेत. अजून प्रस्ताव येणार आहेत. तरी इच्छुक शेतकऱ्यांनी फळबाग लागवडीसाठी अर्ज करावा. 100% अनुदानावर महाराष्ट्र शासन कृषी विभाग महाडमध्ये उपलब्ध आहेत अर्ज. शेतकऱ्यांनी 7/12/8 आधार कार्ड, बँक खातं आणि ज्या व्यक्तीच्या नावावर आपल्याला लागवड करायची आहे त्याचा ग्रामपंचायतमध्ये जॉब कार्ड असणं गरजेचं आहे.